सत्यमेव जयते न्यूज.com। कोर्ले जिल्हा परिषद मतदारसंघात भाजपचे उमेदवार ॲडव्होकेट मनस्वी महेश मोहिते यांनी आगामी 5 वर्षांसाठी सकारात्मक आणि सर्वांगीण विकासाचा स्पष्ट दृष्टिकोन मांडला आहे। मतदारसंघातील नागरिकांना भेडसावणारा पाणी पुरवठ्याचा प्रश्न, शिक्षण व्यवस्थेतील उणीवा आणि बेरोजगार तरुणांसाठी रोजगाराच्या संधी निर्माण करणे या प्रमुख मुद्द्यावर त्यांनी विशेष भर दिला आहे। सबका साथ, सबका विश्वास, सबका विकास हा विकासाचा मंत्र घेऊन जनतेच्या सेवेसाठी कटिबद्ध असल्याचं ॲडव्होकेट मोहिते यांनी आपल्या प्रचार सभांमध्ये सांगितले। अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या पाण्याच्या समस्येवर कायमस्वरूपी तोडगा काढण्याचा आणि विद्यार्थ्यांसाठी दर्जेदार शिक्षणाच्या सुविधा उपलब्ध करून देण्याचा निर्धार आहे। त्यांच्या प्रचार रॅली आणि सभांना नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून कोणत्याही प्रकारची विरोधकांवर टीका न करता फक्त विकासाच्या मुद्द्यावर लक्ष केंद्रित करण्याचं त्यांची भूमिका मतदारांमध्ये सकारात्मक संदेश देत आहे। कोर्ले मतदारसंघातील नागरिकही त्यांच्या दृष्टिकोनाला भरभरून पाठिंबा देत असून वाढती उपस्थिती आणि जनसहभाग त्यांच्या लोकप्रियतेचे द्योतक ठरत आहे। मतदारसंघाच्या सर्वांगीण प्रगतीसाठी ॲडव्होकेट मनस्वी महेश मोहिते यांचा हा विकासाभिमुख प्रवास नव्या आशा निर्माण करत आहे। बोर्ली मांडला पंचायत समितीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे संजय महाडिक हे निवडणूक लढवत आहेत। त्यांनीही विकासाच्या मुद्द्यावर भर देणार असल्याचं स्पष्ट केलं आहे। मी मनस्वी महेश मोहिते 37 कोर्ले भारतीय जनता पार्टीकडून उभी आहे। मी याच विजनने या रिणांगणात उतरले आहे की माझ्या पूर्ण कोर्ले विभागामध्ये पाण्याचा सर्वात मोठा प्रॉब्लेम आहे। त्याच्यानंतर शिक्षण व्यवस्था कमी आहे आणि रोजगाराची सुद्धा कमी आहे। या विजननीच आम्ही आमच्या निवडणुकीमध्ये उतरलो आहोत आणि त्याच विजनने आम्ही पुढे काम करणार आहोत। पुढचे 5 वर्ष आम्ही या विजननी काम करून आमच्या विभागाला पूर्णपणे विकासाच्या दृष्टिकोनाने पुढे नेणार आहोत। सबका साथ, सबका विश्वास और सबका विकास ह्या विजननीच आम्ही पुढे काम करणार आहोत। जय हिंद, जय महाराष्ट्र। नमस्कार, मी संजय हरिचंद्र माडे बोर्ली गणातून उभा आहे। पंचायत समितीमधून उभा आहे। माझा पक्ष राष्ट्रवादी पक्ष आहे, तर त्या पक्षाला चांगले मत निवडून द्यावे हीच आमची इच्छा आहे। एवढं बोलून